बस हो गया। हेलो सर, कैसे हो तुम? बोलो और अजय, हां बहुत अच्छे। क्या वो साल भी उसके ऊपर नहीं? सेंटर लो। ओके ओके, थैंक यू। राड़ा के उस पे आए थे, इसलिए हम आज्ञाकारी नहीं है, अपने हिसाब से चला गया। ओके, डांस अच्छा लगेगा वहाँ। सर सर सर, एक फोटो। मज़ा करते हैं।
या सिनेमाचे को प्रोड्युसर्स आहेत डॉक्टर वैशाली पेंदावार, पॅडकॉर्पचे पराग पडगिलवार आणि निखिल गत्तेवार. या सिनेमाची स्टोरी, स्क्रीन प्ले आणि डिरेक्शन केलेलं आहे रितेश सोपानराव नरवाडे यांनी. म्हणजे खूप भूमिका यांनी या सिनेमामध्ये पार पाडलेल्या आहेत. एखादा सिनेमा करणं हे सोपं काम नसतं. आपल्याला माहिती आहे 100 गोष्टी यामध्ये इन्वॉल्व असतात. स्टोरी लिहिली गेली तर ती पिच केली जाते, मग यामध्ये पैसा ओतला जातो आणि मग हा सिनेमा आपल्या भेटीला येतो. सो हा जो राडा आहे, बाहेर जरी चिखलाचा आणि पावसाचा राडा असला तरीही एका उत्तम टीमचा मेळ साधून चांगला सिनेमा राडा आपल्या भेटीला येतो. तेव्हा मी या सिनेमाचे प्रोड्युसर राम शेट्टी आणि या सिनेमाचे डिरेक्टर रितेश सोपानराव नरवाडे यांना मंचावरती बोलवते. लेट्स गिव्ह देम अ बिग राउंड ऑफ अप्लॉज ज्यांच्यामुळे हा सिनेमा आपल्या भेटीला येतो. त्यांना एक माईक देता येईल का आपल्याला? एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात. सिनेमा तेव्हाच होऊ शकतो जेव्हा फक्त सपोर्ट नाही तर कोणीतरी म्हणतं की आय प्रोड्यूस दिस फिल्म, तेव्हाच तो कॉन्टेंट आपल्या भेटीला येतो. सो मला सगळ्यात आधी या सिनेमाचे प्रोड्युसर राम शेट्टी यांना विचारायचंय की का हा सिनेमा प्रोड्यूस करावा असं वाटला. बेसिकली मॅडम, मला लहानपणापासूनच थोडं अभिनय आणि गायनाची आवड आहे, खूप जास्त छंद आहे. मुळात माझं प्रोफेशन इंडस्ट्रीमधूनच आहे, प्रोडक्शन युनिट वगैरे. पण हाच फक्त छंद जोपासण्यासाठी आणि आकाश शेट्टी ह्या चित्रपटाचं मुख्य नायक आहे, तो माझा सख्खा पुतणे आहे, म्हणजे मोठ्या भावाचा मुलगा. बेसिकली त्याला ह्या इंडस्ट्रीमध्ये लॉन्च करायचं होतं मॅडम. आणि मुळात माझ्या अभिनयाची आवड आणि घरात तयार झालेला हिरो ह्या निमित्ताने मी हा राडा चित्रपट काढण्याचा निर्णय घेतला. असे मामा असतील तर प्रत्येक भाचा हिरो होऊ शकेल आणि स्वप्न बघू शकेल. त्यामुळे कुणालाही मामा न बनवता ते सिनेमा आपल्यासाठी घेऊन येतात. सो त्यासाठी तुम्हाला खूप शुभेच्छा. आणि यानंतर मला विचारायचं आहे, या सिनेमाची कथा, स्क्रीन प्ले, डिरेक्शन या सगळ्यामध्ये यु नो एव्हरीबडी पुट्स देअर ब्लड अँड स्वेट टू क्रिएट अ सिनेमा. तर या सिनेमाचे आपल्या बरोबर डिरेक्टर आहेत आणि दिग्दर्शक सगळ्यात आधी त्यांच्या नजरेतून आणि विजनमधून सिनेमा पाहत असतो. तर रितेश सोपानराव नरवाडे, तुमचा अनुभव कसा होता आणि प्रेक्षकांनी हा सिनेमा का पाहावा? नक्कीच सर्व कलाकारांचं खूप कोऑपरेट होतं, मला प्रत्येकाची मदत होती. मला कुठल्याच बाबतीनं कुणी हे नाही केलं, सर्वांनी खूप मला सहकार्य केलं, त्यामुळं मला हिंमत येत गेली आणि त्याच ताकदीनं सर्वांच्या समोर ही फिल्म झालेली आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवूया त्यांच्या एफर्टसाठी. नक्कीच 23 सप्टेंबरला सर्वांना समजमध्ये येईल की ह्या मेहनतीतून काय राडा झालेला आहे. सर्वांनाच राडा हे आवडेल याचं मी आश्वासन देतो. थँक्यू. मी रिक्वेस्ट करते तुम्हाला की तुम्ही आमच्या बरोबर स्थानापन्न व्हावं. तुम्हाला अजून काही बोलायचं आहे सिनेमाविषयी? माझ्यासोबत दोन प्रोड्युसर आहेत, पलांजी पडगिलवार आणि डॉक्टर वैशाली पेंदावार. त्यांचे मला ह्या प्रोजेक्ट निर्मितीमध्ये सहकार्य लाभलेलं आहे. येस मॅडम, थँक्यू. तुमचंही खूप मनापासून आभार. येस जरूर, प्लीज प्लीज तुम्ही स्टेजवरती आम्हाला जॉईन करा. डॉक्टर पेंदावार, डॉक्टर वैशाली पेंदावार, वी रिक्वेस्ट यू टू जॉईन अस ऑन द स्टेज. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मला घरून जो सपोर्ट होता माझ्या वाईफचा या चित्रपटसृष्टीमध्ये, हालांकी माझं बॅकग्राऊंड काहीच नसताना त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला की तुम्ही निर्मिती करू शकता आणि गो अहेड. माझा सपोर्ट तुम्हाला आहे. सीमा तुप्तेवर तुम्ही या ठिकाणी बोलू शकता. येस प्लीज आम्हाला जॉईन करा. युजुअली असं म्हटलं जातं ना की कुठल्याही सक्सेसफुल माणसाच्या मागे कायम एक भक्कम स्त्री उभी असते आणि आजकाल वुमेन पॉवर सगळीकडे इतकी स्ट्रॉंगली आपल्याला दिसतेय सोसायटीमध्ये, चेंजिंग द अव्हेन्यूज. त्यामुळे या सगळ्या टीमसाठी एकदा जोरदार टाळ्या. सीमा शेट्टी, तुम्ही आम्हाला जॉईन करा प्लीज मंचावरती.
ओके आपण पुन्हा एकदा सगळे प्रोड्युसर्स आणि को प्रोड्युसर्स यांचा एक वेगळं फोटो सेशन करूया. थँक्यू सो मच फॉर जॉईनिंग अस. तुमच्या सगळ्यांचे खूप मनापासून आभार. तुम्ही आमच्या स्थानावर राहा. आज आपल्याला जे चीफ गेस्ट म्हणून मंडळी मिळालेली आहेत, आय थिंक दे नीड नो इंट्रोडक्शन. स्टील बीइंग अ होस्ट फॉर टुनाइट्स इव्हनिंग, मला असं वाटतं की मी त्यांच्याविषयी बोललं पाहिजे. सो गुलशन ग्रोवर जी के बारे में क्या बात करें, आई थिंक ही हॅज डन थाउजंड्स ऑफ फिल्म्स ॲज अ विलन. पण मला खासियत या गोष्टीची वाटते की डिस्पाईट बीइंग अ विलन ते आपल्या सगळ्यांचे खूप लाडके हिरो आहेत. सो लेट्स गिव्ह हिम अ बिग राऊंड ऑफ अप्लॉज. अँड नो मॅटर वॉट हाऊ मेनी फिल्म्स यू हॅव डन सो फार, वेन एव्हर गुलशन ग्रोवर दिस नेम कम्स इन टू माय माइंड इट ऑलवेज बिकम्स लाईक कबीरा स्पीकिंग. सो थँक यू सो मच फॉर जॉईनिंग अस. We have with us दो दिल मिल रहे हैं मगर चुपके चुपके 90s जे आहे 90s चा काळ ज्यांनी अनुभवलाय आणि ज्यांच्या घरामध्ये ज्यांच्या रूम्समध्ये आय थिंक तेव्हा पोस्टर्स आपण लावायचो 90s हिरो हिरोईन्सची. सो आय वॉज हॅव्हिंग हर पोस्टर इन माय रूम आय रिमेंबर. सो ज्यांनी आपला 90s काळ खूप सुंदर बनवलेला आहे सिनेमाने, वी हॅव विथ अस महिमा चौधरी मॅम. थँक यू सो मच फॉर जॉईनिंग अस. अँड ॲज आय सेड की पर्देस असेल त्यातली गाणी असतील आणि त्याही नंतर ॲज अ वुमन आय ॲडमायर हर सो मच. शी रिसेंटली वॉन अ बॅटल अगेन्स्ट कॅन्सर आणि या कॅन्सरच्या बॅटलला हरवण्यासाठी कॅन्सरला हरवण्यासाठी ती जे इन्स्पायर करते आहे साऱ्या नाता समाजामध्ये त्यासाठी शी हॅज बीन इन्स्पिरेशन टू सो मेनी. सो वन्स अगेन बिग राऊंड ऑफ अप्लॉज फॉर महिमा चौधरी. याचबरोबरीने आजचे आपले गेस्ट्स आहेत एमएलए मॅम, आज इथे वेळात वेळ काढून आलेले आहेत या सिनेमाला पाठिंबा देण्यासाठी. डॉक्टर भारती लवेकर ज्यांचं काम खूप मोठं आहे आणि ज्या सगळ्यांच्या प्रेरणास्थान आहेत, तर असे हे उत्तम गेस्ट्स आज आपल्याला लाभलेले आहेत. आता आपण पाहणार आहोत या सिनेमाचा टीझर, यामध्ये कोण कलाकार आहेत, काय नेमकी कथा असणार आहे याविषयी मी बोलण्यापेक्षा आपण टीझर लॉन्च सगळे आत्ता इथे करतोय, टीझर अनुभवूयात आणि मग या सिनेमाची स्टारकास्ट आणि त्यांची ओळख मी करून देईन. लेट्स हॅव अ टीझर प्लीज. पहिला प्रयत्न आहे आकाशचा. माईक. याचबरोबरीनं महत्वाच्या भूमिकेत आपल्याला दिसते जिच्यात साऱ्यांचा जीव रंगलेला आहे, गुंतलेला आहे अशी योगिता चव्हाण प्रमुख नायिकेच्या भूमिकेत. आज काही कारणामुळे ती इथे आपल्याला येऊ शकलेली नाही आहे. यानंतर शिल्पा ठाकरे जोरदार प्राण्यांनी अभिनेत्री शिल्पा ठाकरेचं स्वागत करूया. मी तिलाही मंचावरती बोलवते. आज मराठी सिनेमांच्या नव्या चेहऱ्यांमध्ये जी आपल्याला दिसते आहे खूप जास्त काम करते. एका वर्षामध्ये तिचे दोन दोन तीन तीन सिनेमे रिलीज होत असतात बॅक टू बॅक. सो शिल्पा ठाकरे स्वागत. यानंतर या सिनेमामध्ये अनेक अनुभवी जे आपण म्हणतो की व्हेटरन आर्टिस्ट की खूप वर्ष या इंडस्ट्रीमध्ये असलेले उत्तम अभिनयाची जाण असलेले अशी काही मंडळी आहेत ज्यामध्ये मिलिंद गुणाजी सर यांचं नाव घेतलंच पाहिजे. म्हणजे सगळ्या फॉर्म्समधून ते आपल्याला भेटीला येत आहेत. भटकंती सारख्या एका सिरीजमधूनही ते आपल्याला भेटायला आले होते. त्यांचं यूट्यूब चॅनल हे करत आहेत, त्यामुळे बदलत्या जमान्याबरोबर स्वतःला बदलत ठेवत एक पॉवर पॅक परफॉर्मन्स मिलिंद गुणाजी सरांचा आपल्याला दिसणार आहे. यानंतर मराठी सिनेसृष्टीतल्या सगळ्यांच्या लाडक्या अभिनेत्री म्हणजे निशिगंधा वाड ज्या आज आपल्यासोबत आहेत, मी त्यांना विनंती करते की त्यांनी मंचावरती यावं. याचबरोबरीनं अनेक नायक असे असतात जे कधी कधी सहाय्यक व्यक्तिरेखेमध्ये दिसतात पण त्यांचाच अभिनय इतका उत्तम असतो की आपण नायक कोण हे विसरतो आणि सहाय्यक अभिनेत्याच्या जास्त प्रेमात पडतो. संजय खापरे सर यांना मी मंचावरती बोलवते. कुठल्याही उत्तम मराठी सिनेमाचं नाव घ्या, आपल्याला यामध्ये हा माणूस आणि हा चेहरा दिसतोच जो आपल्याला कायम लक्षात राहतो त्यांच्या व्यक्तिरेखेबरोबर. गणेश यादव यांचीही यामध्ये महत्त्वाची भूमिका आहे. अनेकदा विलनच्या भूमिकेमध्ये ते आपल्याला दिसतात पण तरीही जसं मी म्हटलं की काही विलन्स इतके उत्तम साकारतात की खलनायक म्हणून सुद्धा तो नायक किती मोठा आहे आपल्याला यातून जाणवत राहतं. यामध्ये अजूनही काही रिफ्रेशिंग चेहरे आहेत ज्यामुळे सिनेमाची फ्रेम खूप ब्राईट झालेली आहे. सिया पाटील हिला मी मंचावरती आमंत्रित करते, ती काही कारणाने येऊ शकली नाही आहे.
आणि यानंतर अजय राठोड जो पुन्हा एकदा आपल्याला या सिनेमामध्ये दिसतोय त्याचंही खूप मनापासून स्वागत. पुन्हा एक नवा चेहरा. तर मला वन बाय वन सगळ्यांकडून जाणून घ्यायचं आहे या सिनेमाविषयीचा तुमचा अनुभव आणि तुमच्या व्यक्तिरेखेबद्दल. मी ह्याच्यात आयटम सॉन्ग केलं आहे आणि त्यात थोडंफार मी ॲक्टिंग सुद्धा केली आहे. आणि हे गाणं माझं मास्टरजी बरोबर होतं, सर्वात लेजेंड मास्टरजी, ज्यांच्याबरोबर काम करणं खूप अवघड आहे. त्यांचं एक्सप्रेशन्स, त्यांचे डान्सिंग स्टेप्स, इट्स व्हेरी इझी, पण जेव्हा आपण करतो त्यांचं जे एनर्जी आहे ते खूप नेक्स्ट लेवल. आणि जितके सॉन्ग्स त्यांनी केले ते सगळे हिट झाले. सो ऑब्व्हियसली माझी खूप इच्छा आहे अँड आय वॉन्ट एव्हरीबडी टू प्रे दॅट की माझा हा गाणा ब्लॉकबस्टर झाला पाहिजे. राडा भरलेलं आहे हिना पांचाळचं म्युझिक लॉन्चच्या वेळेला. मला डेफिनेटली त्याबद्दल अजून तुझ्याकडून ऐकायचं आहे. खूपच बोलले, खूप बोलले मी ऑलरेडी, खूप बोलले. सो प्लीज शावर युअर लव्ह अँड युअर ब्लेसिंग्स. मी खूप नर्वस आहे आता. प्लीज प्लीज तुमचे हे गाण्याबद्दल जितकं तुम्ही बोलू शकतात किंवा कमेंट करू शकतात चांगलं, प्लीज मला गिव्ह मी दॅट ब्लेसिंग अँड कमेंट अबाउट इट. थँक यू. आय डोंट हॅव एनिथिंग मोर टू टॉक अबाउट इट, बट आय एम लिटल नर्वस. थँक यू. वी कॅन अंडरस्टँड युअर फिलिंग्स. अजय तू काय सांगशील या सिनेमाबद्दल? टेन्शन सर्व मातीत गाडा, घेऊन आलोय आम्ही राडा. जोरदार. मी सर्वात पहिले राम सरांना आणि रितेश सरांचा खूप खूप मनापासून आभार मानतो. त्यांनी या मूवीमध्ये मला घेतले, त्यासाठी मी त्यांचा खूप खूप धन्यवाद करतो. या मूवीमध्ये माझा रोल म्हणजे आकाश सरांचा छोटा भाऊ, जो एक कमजोर वगैरे राहतो ना तसा रोल आहे. ओके, आम्ही बाकी आता सिनेमात बघू असं तू सांग. येत्या 23 सप्टेंबरला हा मूवी रिलीज होत आहे, तर सर्वांना नम्र विनंती आहे की हा मूवी आपण थिएटरमध्ये जाऊन नक्की पाहावा. धन्यवाद. आकाश पहिला मराठी सिनेमा. ऍक्च्युली माझ्या आधी माझ्या फॅमिलीचं हे स्वप्न होतं की मी या इंडस्ट्री मध्ये काहीतरी करायला पाहिजे. माझ्या काकाची इच्छा होती की ते सिंगिंग मध्ये काहीतरी करावं आणि ऍक्टिंग मध्ये काहीतरी करावं, पण त्यांचं स्वप्न मला आज पूर्ण करायला भेटत आहे. या गोष्टीचा मला खूप आनंद होतो आणि फॅमिलीचा खूप मोठा पुश माझ्या बॅक साईड आहे आणि त्यांच्यामुळे मला ही एवढी मोठी संधी मिळालेली आहे आणि मी त्यांच्या अपेक्षावर खरा उतरेल. आणि नक्कीच सर्वांचा मी आभारी आहे की मला ही संधी दिल्याबद्दल. माझे फॅमिली आणि माझे को ऍक्टर्स त्यांनी मला खूप सपोर्ट केले, निशिगंधा वाड मॅम स्पेशली. यांच्याशी माझं कोऑर्डिनेशन खूप कमी होतं, पण फर्स्ट डे वन डे ऑल टेक्स एकदम क्लिअर झाले होते. हा, असं होतं की आता निशिगंधा मॅम सोबत कसं करणार, प्रॅक्टिस नाही झाली, काहीच नाही झाली, पण मॅम इतके कोऑपरेटिव्ह आहेत की वन टेक ऑल सीन्स क्लिअर झाले होते. तर ते सीन्स मला खूप आठवतात आणि आनंद होतो. खूप शुभेच्छा तुला. शिल्पा काय सांगशील तुझ्या अनुभवाबद्दल? मी नंतर बोलेल आणि सर काय सांगाल तुमच्या व्यक्तिरेखेबद्दल? आणि इट्स अ फॅन्टॅस्टिक मूवी. कम्प्लीट पॅकेज आहे, म्हणजे एंटरटेनमेंट, म्हणजे आपल्या फॅमिलीतल्या प्रत्येक एज ग्रुप मधल्या ऑडियन्सला आवडणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं राम सर आणि रितेशजी यांनी खूप चांगलं प्रोडक्ट लोकांसाठी आणलंय, सिनेमा लव्हर्ससाठी. त्यामुळे राडा नक्कीच धिंगाणा घालेल मला गॅरंटी. श्री गणेश. माझा फेस्टिवल चालू आहे, विनंती 10 दिवस मला बोलायचंच आहे. नमस्कार माननीय गुलशनजी, महिमाजी, थँक्यू व्हेरी मच तुम्ही आमचं उपवेशन आज हजर राहिला. आणि खूप कौतुक आहे मला आमचे द ग्रेट राम सर, एक जोरदार टाय यांच्यासाठी फार मोठं एक ॲम्बिशियस म्हणजे भव्य दिव्य स्वप्न पाहिलं त्यांनी. मराठी सिनेमा हिंदी सारखा करायचा प्रयत्न आहे आणि तो मला वाटतं चांगला जमून आला आहे. आणि सगळेच नवीन कलाकार आहेत, खूप छान काम केलं सगळ्यांनी, तर रसिकांचा भरपूर चांगला प्रतिसाद होऊ दे. भारतीजी, सॉरी तुम्हाला, भारतीजी पण आज इथे आहेत. थँक्यू व्हेरी मच तुमचे गाणे गायला. आणि लेट्स सी, लोकांना आवडेल सिनेमा असं वाटतंय, सगळ्यांनी खूप मेहनत घेतली. ऑल द बेस्ट राडा टीम. आता निशिगंधाजी बोलतात. मॅम, मला तुम्हाला विचारायचं आहे की आम्ही म्हणजे मला आठवतंय मी शाळेत होते तेव्हाही तुम्ही हिरोईन होतात आणि तुम्ही आत्ताही नायिका आहात. सो हे जे एज इज जस्ट अ नंबर या यांनी तुम्ही जे काम करत राहिलेले आहात, तर
ही व्यक्तिरेखा तुमच्या आधीच्या भूमिकांपेक्षा किती वेगळी आहे का कशाशी साधर्म्य साधणारी आहे का? गॅम्बो खुश व्हा, इगो मसाज झाला माझा. पण एकाच प्रश्नात तू किती पोट प्रश्न विचारलेस. जेहेत ते कालाचे ठाई. सगळ्यात आधी मी गणपती बाप्पाला नमन करते. आदरणीय भारतीताई, आदरणीय गुलशनजी, महिमाजी, आमचे विजयदादा, दोन्ही विजयदादा इथे बसले आहेत, आपल्याला नमस्कार. आदरणीय राम सर, रितेशजी, आमची सगळी टीम यांनी, म्हणजे आत्ता संजयजी, गणेशजी आणि सगळे आपले नव्या दमाचे कलाकार बोललेच आहेत की खरंच एक प्रामाणिक आणि परिपूर्ण प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं ट्रेलरचं ट्रेलर बघताना तुमच्या लक्षात आलं असेल की किती मेहनत घेतलेली आहे. ते प्रेक्षकांच्या पसंतीस उतरावं हीच मायबाप प्रेक्षकांच्या चरणी प्रार्थना आहे. सानिका ना नाव तुझं. आता तुझा प्रश्न विचार. व्यक्तिरेखेविषयी काय सांगाल? आधी ती पडद्यावर बघायची. कारण मायेचा पदर जो असतो, त्याचे पोत जे असतात, ते गोष्टी गणित बदलत असतात. ते या गोष्टीत कसे आहेत ते गोष्ट बघूनच ठरवायचं. सगळ्या माध्यमांचेही आभार. हा चित्रपट आपण उचलून धरताय. मला असं प्रांजळपणे वाटतं की जेव्हा मेहनत इतकी सकस आणि सौष्ठवपूर्ण असते तेव्हा यशाचं दान त्या पारड्यात पडायला हरकत नाही. आणि इथे तर रामच आहेत स्वतः. इतकं जोरदार टाळ्या वाजवून त्यांनी त्यांच्या बोलण्यातून सिद्ध केलेलं आहे की काय इतके वर्षांचा अनुभव आहे आणि प्रत्येक गोष्टीकडे बघण्याची दृष्टी त्या अनुभवातून आलेली आहे. शिल्पा, काय सांगशील तुझ्या भूमिकेबद्दल? सर्वप्रथम सगळ्या मान्यवरांचे मनापासून आभार. तुम्ही इथे उपस्थित राहिला आणि आम्हाला कॉन्फिडन्स दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. जेव्हा याचा टीझर आणि आम्ही पोस्टर पाहिलं होतं तेव्हा मी सरांना कॉल केला आणि सरांनी एकाच शब्दात मला सांगितलं की टीझर कसा आहे आणि तो म्हणजे तहलका, की आता तहलका होणार. सो मला नाही वाटत की आम्हाला खूप काही बोलायची गरज आहे. संपूर्ण महाराष्ट्रात 23 सप्टेंबरपासून राडा हा चित्रपट रिलीज होतो आहे. सो प्लीज सपोर्ट करा आणि बघा नक्की चित्रपटगृहात जाऊन. नक्की 23 सप्टेंबरला हा सिनेमा आपल्या भेटीला येतोय. मी सगळ्या मान्यवरांना विनंती करते की त्यांनी स्थानापन्न व्हावं, कारण आता आपण करणार आहोत राडा या सिनेमाचा ट्रेलर लॉन्च. मराठी सिनेमाला सपोर्ट करण्यासाठी आज तुम्ही इथे आलेला आहात. सो कैसा लगा आपको इस फिल्म का ट्रेलर और क्या कहना चाहेंगे आप? गुड इवनिंग, नमस्कार. सबसे पहले मराठी सिनेमा के प्रति, कलाकारों के प्रति, ओए चुप, मराठी सिनेमा के प्रति, कलाकारों के प्रति, डायरेक्टर्स के प्रति, राइटर्स के प्रति ढेरों सम्मान है. आज मराठी सिनेमा ने जिस प्रकार का मनोरंजन, फॉरवर्ड थिंकिंग फिल्म्स, फॉरवर्ड थिंकिंग राइटिंग, हर विभाग में इतना अच्छा काम किया, इतना अच्छा काम कर रहे हैं, पूरी मराठी फिल्म इंडस्ट्री को ढेरों शुभकामनाएं, बधाई. चूंकि आज का ये राड़ा हमारा नहीं है, इन सब कलाकारों का, टेक्नीशियंस का राड़ा है. राड़ा से जुड़े सभी को शुभेच्छा, बेस्ट विशेस. बहुत ही खुश हूं इस बात से और कि न सिर्फ मेरी प्रिय मित्र, एक ऐसी कलाकार जिनकी एक्टिंग, खूबसूरती, पर्सनैलिटी, शख्सियत, इन सारी चीजों का मैं फैन हूं, वो यहां पर मौजूद हैं. और अभी अभी इन्होंने कुछ समय के बाद फिर एक्टिंग शुरू की है और सबसे पहली फिल्म की है एक मराठी फिल्म का रीमेक अनुपम खेर के साथ. ओवर टू महिमा जी, माय फेवरेट एक्ट्रेस. थैंक यू सो मच फॉर बीइंग सो काइंड एंड जेनरस. बिल्कुल, मैंने जो अपनी पहली फिल्म अभी की है, मतलब जब वापस शुरुआत की तो वो एक मराठी फिल्म डायरेक्टर के साथ, गजेंद्र आहिर के साथ की है.
और पहले 2012 में अनुमति रिलीज हुई थी, तो उसका रीमेक है, तो मुझे आज बहुत अच्छा लगा। मराठी सिनेमा, जैसे गुलशन जी ने कहा, बहुत अच्छी अच्छी फिल्म्स लेकर आ रहा है, और आज का ट्रेलर देख के बहुत अच्छा लगा। आई लव एक्शन फिल्म्स एंड अभी एक्शन फिल्म्स अच्छा कर भी रही है। यू डन वंडरफुल योर डेब्यू, कंग्रेचुलेशंस। इतने अच्छे अच्छे मंझे हुए एक्टर्स हैं, यू ऑल लुक सो गुड, यू लुक ब्यूटिफुल, एंड आई विश यू ऑल द बेस्ट, यू वंडरफुल, ऑल ऑफ यू ऑल वाज सो गुड एंड पावरफुल द ट्रेलर वॉज। आई कंग्रेचुलेट द डायरेक्टर रितेश, आप इतने छोटे से बच्चे लगते हो, एंड रियली बिल्कुल, एंड राम शेट्टी जी, कंग्रेचुलेशंस, थैंक यू फॉर हैविंग अस हियर। एंड ऑन माय राइट, मैं लोखंडवाला में रहती हूँ और ये हमारी एमएलए, मैं इनको हमेशा पोस्टर्स पे देखती हूँ, आज मुलाकात हो गई, बहुत अच्छा काम करती है हमारे एरिया में, एंड या शी कीप्स इट वेरी ब्यूटिफुल, एंड आई एम सो प्राउड दैट मेरे एरिया से वी हैव अ लेडी, एंड आई एम सो हैप्पी टू मीट यू। भारती जी, काय तुम्ही सांगाल, काय कसा वाटला हा ट्रेलर, आणि मराठी सिनेमा पुढे जाण्यासाठीचे तुमचे जे प्रयत्न कायम चालू असतात किंवा मराठी कलाकारांना पाठिंबा देण्याविषयीचे, तर या सगळ्याविषयी आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल। आज या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल पहिल्यांदा मी, ज्यांनी मला बोलवलं त्यांचे मी मनापासून आभार मानते। या ठिकाणी निर्माते बसलेले आहेत, महेश सावंतजी आहेत, इतरही सर्व कलाकार आहेत, या सगळ्यांचं अभिनंदन करते। आणि मी ज्या कॉन्स्टिट्युएन्सीचं प्रतिनिधित्व करते, वर्सोवा कॉन्स्टिट्युएन्सी, तिथे खूप सारे कलाकार राहतात, जसं ह्या आहेत, हे आहेत, निशिगंधाजी आहेत, खूप आहेत की जे हिंदी कलाकार आणि मराठी कलाकार यांनी अक्षरशः, म्हणजे माझी जी कॉन्स्टिट्युएन्सी आहे त्यामध्ये खूप सारे कलाकार नेहमी भेटतात, बोलणं होतं, अशा वेळेला त्यांच्या समस्या जाणून घेणं, त्यांचं काय प्रॉब्लेम आहे ते समजून घेणं, या सगळ्या गोष्टी बघत असताना मराठी एक मराठी स्त्री आहे म्हणून सुद्धा, आणि एक महाराष्ट्रीयन आहे म्हणून सुद्धा, आणि आज मराठवाड्यातनं मी या ठिकाणी आलेली आहे, आणि मराठवाड्यातला निर्माता इथे बसलेला आहे त्यांचं मी विशेष अभिनंदन करते। ॲक्शन कलाकार या ठिकाणी बसला आहे तोही मराठवाड्यातला आहे म्हणून त्याचं पण अभिनंदन करते। या ठिकाणी आपणही तिथलेच आहात ना, आपलंही अभिनंदन करते। पण मराठीचं मला खूप अभिमान आहे, आणि मराठीच्या बाबतीमध्ये जी चित्रपटसृष्टी आहे ती खूप पुढे जावी असं मला नेहमी वाटतं। हिंदीच्या तुलनेमध्ये आपण बऱ्याच अंशी मागे असतो, परंतु आपल्या कलाकारांमध्ये एवढा दम आहे ना की हिंदी सृष्टीमध्ये सुद्धा कितीतरी मराठी कलाकार खूप पुढे आलेले आहेत, त्यामुळे मला वाटतं की ह्या सगळ्या चित्रपटसृष्टीमध्ये मराठी चित्रपट जास्तीत जास्त यावेत यासाठी मी आम्हीसुद्धा प्रयत्न करत असतो। आजच्या राडा या पिक्चरविषयी बोलायचं झालं तर मला राडा नाव काय ठेवलं ह्याचं उत्तर नाही मिळालं, म्हणजे राडा बघितलं मी पण राडा नाव का ठेवलं त्याच्या मागची काही हिस्ट्री आहे का ते मला समजलं नाही। ॲक्शन फिल्म आहे, खूप छान आहे, खूप चांगलं काम केलं आहे आपण, अभिनंदन आपलं, आणि डायरेक्टर जे आहेत तुमचंसुद्धा खूप अभिनंदन। या ठिकाणी निशिगंधा ताईंचं तर अभिनंदन किती वेळा करावं मला कळत नाही, कारण ते इतक्या उत्तम कलाकार आहेत की त्यांचं काहीही बघितलं तरी आम्हाला खूप आवडतं, खूप खूप छान काम करतात त्या। आणि हे तर सगळे पाहण्यातले कलाकार आहेत आमचे, तीन मागे बसलेले, त्यांना आम्ही जाहिरातीतही बघत असतो, आणि आपका मराठीत बोलते तुमच्याशी, चांगलं बोललात मगाशी, तुमचा तो डान्स पण आम्ही नक्की बघू। पण 23 तारखेला मी सुद्धा नक्कीच हा चित्रपट बघीन, आणि सगळ्यांना बघा ते जरूर सांगेन, त्याशिवाय चित्रपटसृष्टी आपली मराठी पुढे जाणार नाही, आणि थिएटरमध्ये जाऊन बघणं हे जास्त महत्त्वाचं आहे। खरं तुमच्या सहकार्यासाठी तुमचे खूप आभार। मी राम शेट्टी यांना मंचावरती बोलवते की त्यांनी आपल्या गेस्टचं आजचं फेलिसिटेशन करावं आणि त्यांचे आभार मानावेत, कृपया मंचावरती या। याचबरोबरीनं अनेक दिग्गज कलाकारांची मानदियाळी आजच्या ठिकाणी जमून आलेली आहे, जे अत्यंत सिनियर आहेत, ज्यांच्याकडून शिकून ही सगळी नवीन मराठी पिढी तयार होतीये। असे बघाशी जसं निशिगंधा वाड मॅडमनी सांगितलं की दोन विजय आज आपल्यामध्ये आहेत, त्यामुळे सिनेमाचा विजय होणार हे नक्की आहे,
त्यामुळे विजय पाटकर आणि विजय करंगे यांना मी मनापासून विनंती करते की तुम्ही मंचावरती याव्यात आणि या सिनेमाला शुभेच्छा द्याव्यात. याचबरोबर सिंघमशी असोसिएशन ज्यांचं खूप स्ट्रॉंग आहे, विनीत शर्मा आपल्या बरोबर आहेत. विनीत शर्मा सरांना ही विनंती आहे की त्यांनीही मंचावरती यावं आणि सिनेमाला शुभेच्छा द्याव्यात. सगळ्यात आधी तुम्हाला विचारेन की कसा वाटला सिनेमाचा ट्रेलर आणि काय शुभेच्छा द्या सिनेमाला. राडांनी राडा करावा हीच माझी मनापासून सदिच्छा. नमस्कार. खूप दिवसांनी मराठी चित्रपट सृष्टीमध्ये राडा होणार त्या ट्रेलर बघणं वाटतंय. खूप इम्प्रेसिव्ह आहे आणि आमचे सगळे दिग्गज कलाकार गणेश आहे, आमची हिना पांचा आहेत, सगळे आहेत, संजय खापर आहे. आज मी रोहिशेट्टींच्या जवळजवळ 6 सिनेमे केले तर थोडी देर गेली ऋषींची म्हणजे रोहिशेट्टीची फिल्म देखील हां, पण रामशेट्टी किंवा रोहिशेट्टीची नजर आला होता. ऐसे ॲक्शन बुलेट घुम रही थी, जैसे जीप घूमती है हमारी रोहिशेट्टी की फिल्म में, वैसे बाइक घूम रही थी. तो थोड़ी देर से मुझे लगा हाँ मैंने की रोहित शेट्टी की फिल्म नहीं कराई, मैं क्या टक्कर से फिल्म तो रोहित शेट्टी सुधा थोड़ा कॉम्प्लेक्स होऊ शकतो अशी फिल्म ट्रेलर म्हणून वाटलं. होऊ दे आणि मुख्य म्हणजे मनापासून वाटते बुकिंग ऑफिसवर बुकिंगवर राडा होऊ दे, नक्की राडा होऊ दे. राजी थँक्यू. मी राम शेट्टी यांना विनंती करते की त्यांनी आपल्या सगळ्या गेस्टचं स्वागत बुके देऊन करावं. फुलांसारखी ज्यांच्यामुळे सिनेसृष्टी बहरती आहे अशी ही सगळी मंडळी आहे. राम शेट्टी सरांना या निमित्तानं आपल्या सगळ्यांशी संवाद साधायचा आहे. थँक्यू मॅडम. आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती लाभलेले आमचे गुलशन ग्रोवर सर, मॅडम भारती मॅडम, महिमा चौधरी मॅडम आणि माझे मित्र विनीत शर्माजी, विजय कदम सर, कदम साहेब आणि बाकी सर्व या ठिकाणी, गणेश आदा म्हणजे राडाची पूर्ण युनिट ह्या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्या सर्वांचं मी ह्या ठिकाणी खूप मनापासून आभार मानतो आहे. आपण ह्या पावसाच्या वातावरणातसुद्धा वेळात वेळ काढून तुम्ही ह्या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि आत्ता जे मला सर्वांच्या शब्दामधून जे प्रोत्साहन मिळालं अतिशय मला गर्व वाटतो की मी एवढ्या छान चित्रपटाची निर्मिती केली आणि खरोखरच आपल्या सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. निश्चितच मला यश मिळेल आणि आकाशलासुद्धा नवीन प्लॅटफॉर्म मिळेल अशी आशा बाळगतो. ह्यापुढे पण नवीन नवीन चित्रपट मी करू शकेन अशी मला मनातून अशी हिंमत आली की आता खरंच मी एक निर्माता म्हणून परत एकदा आपल्या समोर येईन अशी मला आशा. पुढे पण आपल्या सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असेलच मी असं गृहित धरतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे 23 सप्टेंबर रोजी. जास्तीत जास्त लोकांकडून मला प्रतिसाद मिळावा, जास्तीत जास्त लोकांनी चित्रपटात ग्रहण जाऊन हा सिनेमा नक्की पाहावा आणि विजय सरांनी जसं म्हणलं रोहित शेट्टी, स्पेशली माझं नाव राम तुपतेवरच आहे, राडा काढल्यानंतर मी शेट्टी नावं लावायला सुरुवात केली. प्रत्येकाचा हा प्रश्न आहे शेट्टी अचानक तुम्ही कसं काय नाव पुढे आणलं. बेसिकली ही आमच्या गावाकडची पदवीच आहे, माझं नावच ते आहे, पण मुळात तुपतेवार माझं खरं नाव आहे आणि सरांनी म्हणल्याप्रमाणे माझ्या डोक्यात रोहित शेट्टीच होते आणि चित्रपट जवळपास त्या धर्तीवरच बनलेला आहे असं मलाही वाटतंय आणि प्रत्येकांचं हेच मत आहे की खूप ॲक्शन धमाकेदार चित्रपट तुम्ही बनवला, नक्कीच ह्या सिनेसृष्टीमध्ये राडा घेऊन आहे. थँक्यू मॅडम. विनीत शर्मा यांना मी विचारेन की ते काय शुभेच्छा देतील या सिनेमाला आणि कसा वाटला या सिनेमासाठी. ट्रेलर बघून तर मला खूप आवडलं, जसे सरांनी सांगितलं विजय सरांनी की एकदम रोहित शेट्टी जसे करतात तसेच एक सगळे ॲक्शन किंवा सगळं म्हणजे कॅनव्हस जे आहे ना खूप मोठं वाटतो आहे.